So this is the third lecture of Taxation TY BCom semester 6. याच्यामध्ये आपण पाहणार आहोत वेन लेट आउट प्रॉपर्टी इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टीमध्ये पाहतोय आपण. त्याच्यामध्ये पाहणार आहोत वेन लेट आउट प्रॉपर्टीज वेकंट फॉर पार्ट ऑफ द इयर सेक्शन 23(1) सबसेक्शन C. वेअर लेट आउट प्रॉपर्टीज वेकंट फॉर part of the year and due to vacancy the actual rent is lower than expected rent, then actual rent received all receivable will be the gross annual value of the property. म्हणजेच काय, जी प्रॉपर्टी आहे ती वेकंट म्हणजे ती भाड्यानं दिली गेली नव्हती आणि त्यामुळं रेंट जो आहे एक्सपेक्टेड रेंट किंवा ॲक्च्युअल रेंट तो कमी आलेला आहे. त्यामुळं जो ॲक्च्युअल रेंट रिसीव झालेला आहे वेकंट असल्यामुळं कमी रिसीव झाला आहे तीच ग्रॉस ॲन्युअल व्हॅल्यू प्रॉपर्टीची मानायची. त्याच्यानंतर वेन हाऊस प्रॉपर्टी सेल्फ ऑक्युपाईड और अनऑक्युपाईड. सेल्फ ऑक्युपाईड आहे प्रॉपर्टी किंवा अनऑक्युपाईड म्हणजे स्वतः प्रॉपर्टी वापरली जाते, स्वतःसाठी वापरतोय ओनर किंवा तशीच आहे ती. वेअर प्रॉपर्टी सेल्फ ऑक्युपाईड फॉर ओन रेसिडेंट और अनऑक्युपाईड थ्रू आउट द प्रिव्हियस इयर इट्स ॲन्युअल व्हॅल्यू विल बी नील. मागील वर्षी अनऑक्युपाईड म्हणजे रिकामच होतं घर आणि किंवा स्वतःसाठी वापरलं गेलं तर ॲन्युअल व्हॅल्यू नील म्हणजे शून्य घ्यायची. प्रोव्हायडेड नो अदर बेनिफिट्स डिराइव्ड बाय द ओनर. दिस बेनिफिट ऑफ नील ॲन्युअल व्हॅल्यू कॅन बी अवेल्ड फॉर 2 सेल्फ ऑक्युपाईड हाऊस प्रॉपर्टीज ऑफ द चॉईस ऑफ द ओनर. जर ओनरकडे 2पेक्षा जास्त घरं असतील तर त्यातली जास्तीत जास्त 2 घरांसाठी नील ॲन्युअल व्हॅल्यू घेता येते. त्याच्यानंतर आहे पुढचं, धिस बेनिफिट ऑफ नील ॲन्युअल व्हॅल्यू कॅन बी टेकन ओनली बाय इंडिव्हिज्युअल अँड HUFL. नो डिडक्शन फॉर म्युन्सिपल टॅक्सेस इज अलाउड इन रिस्पेक्ट ऑफ सच अ प्रॉपर्टी. तशा प्रॉपर्टीसाठी म्युन्सिपल टॅक्सचं डिडक्शन मिळणार नाही. आणि अनऑक्युपाईड प्रॉपर्टी म्हणजे अशी प्रॉपर्टी जी ओनरनं स्वतःसाठी वापरली नाही कारण त्याचं एम्प्लॉयमेंट बिझनेस प्रोफेशन हे त्या घरापेक्षा वेगळ्या ठिकाणी होतं. म्हणजे मुंबईला राहतोय आणि घर आहे कोल्हापुरात, तर अशावेळी बिझनेस प्रोफेशन किंवा एम्प्लॉयमेंट मुंबईत असल्यामुळे कोल्हापूर घर काय झालं अनऑक्युपाईड प्रॉपर्टी. वेन हाऊस प्रॉपर्टीज लेट आउट फॉर पार्ट ऑफ द इयर अँड सेल्फ ऑक्युपाईड फॉर पार्ट ऑफ द इयर. एकूण वर्षाचे 12 महिने आहेत, त्यातले काही महिने सेल्फ ऑक्युपाईड आहे आणि काही महिने लेट आउट आहे. अशावेळी काय करायचं, इफ अ सिंगल युनिट ऑफ प्रॉपर्टी सेल्फ ऑक्युपाईड फॉर पार्ट ऑफ द इयर अँड लेट आउट फॉर रिमेनिंग पार्ट ऑफ द इयर. ठराविक भाग वर्षाचा ठराविक भागासाठी सेल्फ ऑक्युपाईड आहे आणि उरलेल्या वर्षाच्या भागासाठी लेट आउट आहे. देन एक्सपेक्टेड रेंट फॉर द होल इयर शॅल बी टेकन इन टू अकाउंट फॉर डिटरमाइन द ग्रॉस ॲन्युअल व्हॅल्यू. B. The expected rent for the whole year shall be compared with the actual rent for the let out period and whichever is higher shall be adopted as gross annual value. Expected rent आणि actual rent आहे लेट आउट पिरियडचा, त्याचे कंपॅरिझन करून जे हायर आहे ते ग्रॉस ॲन्युअल व्हॅल्यू आहे. त्याच्यानंतर हावेवर म्युन्सिपल टॅक्सेस फॉर द होल इयर इज अलाउड ॲज डिडक्शन प्रोव्हायडेड इट इज पेड बाय ओनर ड्युरिंग द प्रिव्हियस इयर. पूर्ण वर्षाचे म्युन्सिपल टॅक्सेस जे आहेत त्याचं डिडक्शन मिळणार जर ते ओनरनं स्वतः पेड केले असतील तर. वेन द हाऊस प्रॉपर्टी इज डीम्ड टू बी लेट आउट where the assessee owns more than 2 properties for self-occupation, then the income from any 2 such properties at the option of the assessee shall be computed as the self-occupied property and their value will be nil. जर assessee-कडे 2पेक्षा जास्त घरं असतील किंवा प्रॉपर्टीज आहेत सेल्फ ऑक्युपेशनसाठी, दॅन इन्कम फ्रॉम एनी 2 त्यातली 2पेक्षा जास्त जरी असली तरी फक्त कुठल्याही 2 घरासाठीचा इन्कम हा सेल्फ ऑक्युपाईड प्रॉपर्टी म्हणून घेतला जाणार आणि त्याची ॲन्युअल व्हॅल्यू नील असणार. द अदर सेल्फ ऑक्युपाईड अनऑक्युपाईड प्रॉपर्टी शॅल बी ट्रीटेड ॲज डीम्ड टू बी लेट आउट प्रॉपर्टी.
2 घरांनाच फक्त हा नियम लागू नये. 2पेक्षा जास्त घरं जरी सेल्फ ऑक्युपेशनसाठी असली तरी 2पेक्षा जे काही घरं जास्त असतील ते डीम्ड टू बी लेट आउट प्रॉपर्टी असं मानलं जाणार. दिस ऑप्शन कॅन बी चेंज्ड इयर आफ्टर इयर इन अ मॅनर बेनिफिशियल टू द SSE. SSEला फायदेशीर जे होईल त्यानुसार हा नियम चेंज होऊ शकतो. ऑप्शन कुठली 2 सेल्फ ऑक्युपाईड घ्यायची तो ऑप्शन. In case of deemed let out property, the expected rent shall be taken as gross annual value on notional basis. अंदाजित रकमेवर expected rent घ्यायचा आहे gross annual value. The question of considering actual rent receivable does not arise. Consequently, no adjustment is necessary on account of property remain vacant for unrealized rent. Actual rent received does not arise because it is deemed to be let out. So no adjustment is necessary on account of property remaining vacant for unrealized rent. Municipal taxes actually paid by the owner during the previous year in respect of the deemed let out property can be claimed as deduction. म्युन्सिपल टॅक्सेस जे पेड केल्या जातात ओनरनं प्रिव्हियस इयरमध्ये इन रिस्पेक्ट ऑफ डीम्ड लेट आउट प्रॉपर्टीज त्याचं डिडक्शन तुम्हाला या डीम्ड लेट आउट प्रॉपर्टीजमध्ये मिळू शकतं. पुढे आहे वेन द सम पोर्शन ऑफ प्रॉपर्टीज लेट आउट अँड सम पोर्शन इज सेल्फ ऑक्युपाईड. 2 मजले आहेत त्यातला एक मजला सेल्फ ऑक्युपाईड आहे आणि एक मजला लेट आउट आहे. अशा वेळी काय करायचं. द प्रॉपर्टी शॅल बी ट्रीटेड एज कन्सिस्टिंग ऑफ सेव्हरल इंडिपेंडंट पोर्शन्स ऑर युनिट्स अँड द इन्कम फ्रॉम ईच युनिट ऑर पोर्शन शॅल बी कॉम्प्युटेड इंडिपेंडंटली. 2 मजले आहेत तर ते पोर्शन वेगवेगळे आहेत इंडिपेंडेंट आहेत असं गृहीत धरून त्याचं कॅल्क्युलेशन होणार. इन्कम फ्रॉम लेट आउट पोर्शन शॅल बी कॉम्प्युटेड सेपरेटली ॲज द लेट आउट प्रॉपर्टी अँड इन्कम फ्रॉम सेल्फ ऑक्युपाईड पोर्शन शॅल बी कॉम्प्युटेड सेपरेटली ॲज द सेल्फ ऑक्युपाईड प्रॉपर्टी. त्यातला जो लेट आउट पोर्शन आहे त्याची लेट आउट प्रॉपर्टी म्हणून इन्कम कॅल्क्युलेशन होणार आणि जो स्वतःसाठी वापरला आहे त्याची सेल्फ ऑक्युपाईड प्रॉपर्टी म्हणून. Municipal value, fair rent, standard rent, if not given separately, shall be apportioned between unit on the basis of this area or space. एरिया आणि स्पेसनुसार जे काय म्युन्सिपल व्हॅल्युएशन, फेअर रेंट, स्टँडर्ड रेंट आहे ते सेपरेटली दिले नसेल तर एरियानुसार मजल्यानुसार त्याची विभागणी होणार. म्युन्सिपल टॅक्सेस इफ गिवन on a consolidated basis can be bifurcated on the same basis of area or space of the portion where the house property is held as a stock in trade. Annual value of house property will be charged under the head income from house property where it is held by as a stock in trade of a business also. स्टॉक इन ट्रेडच्या बिझनेसमध्ये जरी वापरली असली तरी सुद्धा इन्कम ही इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टीनुसारच घेणार. द अॅन्युअल व्हॅल्यू ऑफ सच प्रॉपर्टी वुड बी ट्रीटेड ॲज नील फॉर अ पिरियड ऑफ 2 years फ्रॉम द एंड ऑफ फायनान्शियल इन विच द कन्स्ट्रक्शन ऑफ द प्रॉपर्टी इज कम्प्लिटेड. ॲन्युअल व्हॅल्यू नील घेतली जाणार पुढची 2 वर्षासाठी त्या फायनान्शियल इयरपासून ज्यावेळी कन्स्ट्रक्शन कम्प्लिटेड झालेलं आहे. कंपोजिट रेंट इफ लेटिंग आउट ऑफ बिल्डिंग अलॉंग विथ मुवेबल असेट्स लाईक मशिनरी, प्लांट, फर्निचर फॉर्म पार्ट ऑफ अ सिंगल ट्रान्झॅक्शन आर इनसेपरेबल. जी बिल्डिंग आपण लेटिंग भाड्याने देणार आहे त्याच्याबरोबर मशिनरी, प्लांट, फर्निचर, फिक्चर हे सगळं एकच ट्रान्झॅक्शन आहे त्याच्यासोबतच आहे आणि ते इनसेपरेबल असेल. द कंपोजिट रेंट शॅल बी टॅक्सेबल अंडर द हेड प्रॉफिट अँड गेन्स फ्रॉम बिझनेस अँड प्रोफेशन. बिल्डिंगसोबत ही साहित्य जे मुवेबल असेट आहे ते असेल तर ते इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस किंवा PGBPमध्ये कन्सिडर करणार. इफ द लेटिंग आउट ऑफ द बिल्डिंग इज सेपरेट फ्रॉम लेटिंग आउट ऑफ अदर असेट देन इन्कम फ्रॉम लेटिंग आउट ऑफ बिल्डिंग शॅल बी टॅक्सेबल ॲज इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी आणि इन्कम फ्रॉम लेटिंग आउट ऑफ अदर असेट शॅल बी टॅक्सेबल अंडर देन PGBP और इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस. जर ते सेपरेबल नसेल तर PGBP आणि इन्कम फ्रॉम अदर सोर्सेसनुसार दाखवणार आणि जर सेपरेबल असेल तर मात्र ते जी बिल्डिंगची पार्ट आहे ती इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी आणि जी अदर पार्ट्स आहेत ते PGBP आणि इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस. ट्रीटमेंट ऑफ अनरिअलाइज्ड रेंट अँड ॲरियर्स ऑफ रेंट.
Unrealized rent is that portion of rental income which owner could not realize फ्रॉम द टेनंटकडनं भाडेकरूकडनं मालकाला जे भाडं मिळालं नाही त्याला अनरिअलाइज्ड रेंट म्हणायचं. त्याचं डिडक्शन कधी मिळणार त्याच्या कंडिशन आहे. द टेनन्सी इज बोनाफाईड, तो खरोखर भाडेकरूनं भाडं तटवलं असेल तर. द डिफॉल्टिंग टेनंट हॅज व्हेकेटेड ऑर स्टेप हॅव टू बीन टेकन टू कंपेल हिम टू व्हेकेट द प्रॉपर्टी. जो काही टेनंट आहे भाडेकरू आहे त्यानं ती जागा खाली केलेली आहे किंवा त्यासाठीच्या स्टेप्स घेतलेल्या आहेत मालकानं, त्यानं ती जागा खाली करावी म्हणून. द डिफॉल्टिंग टेनंट इज नॉट इन ऑक्युपेशन ऑफ एनी अदर प्रॉपर्टी ऑफ असेसी. या व्यतिरिक्त इतर कुठलीही प्रॉपर्टीवर त्या टेनंटचा मालकी हक्क असता कामा नाही, म्हणजे त्याच्या ताब्यात असता कामा नाही. मालकी हक्क नव्हे, त्याच्यावर त्यानं हक्क दाखवता कामा नाही, त्याच्या ताब्यात असता कामा नाही. द टॅक्स पेयर हॅज टेकन ऑल रिजनेबल लीगल स्टेप्स फॉर द रिकव्हरी ऑफ द अनपेड रेंट अँड सॅटिस्फाय द असेसिंग ऑफिसर दॅट लिगल प्रोसिडिंग वुड बी युजलेस. पूर्ण कायदेशीर कारवाई केलेली होती त्याच्या विरोधात आणि रेंट मिळावा म्हणून, आणि असेसिंग ऑफिसरला हे समाधान झालं पाहिजे की लिगल प्रोसिडिंगचा काही फायदा झाला नाही. त्याच्यानंतर रिसिप्ट ऑफ अरियर्स ऑफ रेंट or recovery of unrealized rent. Amount received in respect to arrears of rent or recovery unrealized rent shall be deemed to be income from taxable person as the income from house property in the year in which such rent is received. जर हा जो अनरिअलाइज्ड रेंट आहे तो जर कधी कुठल्या वर्षात मिळाला तर तो ज्या वर्षात मिळालेला आहे त्या वर्षात तो इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी म्हणून टॅक्सेबल होणार. आणि त्याच्यानंतर डिडक्शन काय काय मिळणार बा ॲन्युअल व्हॅल्यूमधून. म्युन्सिपल टॅक्सेस जे ओनरनं पेड केले पाहिजेत, ॲक्च्युली पेड झाले पाहिजेत. ॲरियर्स ऑफ म्हणजे मागील म्युन्सिपल टॅक्सेस पेड केले असते तर ज्यावेळी पेड केलेले आहेत त्यावेळी डिडक्शन होणार. ॲक्च्युअल पेमेंट असेल तरच डिडक्शन मिळणार. भारताच्या बाहेर असेल तर त्या देशातली प्रॉपर्टी ज्या देशा ठिकाणी आहे तिथल्या लोकल अथॉरिटीने जो टॅक्स आला आहे तो डिडक्ट होणार. त्याच्यानंतर आहे डिडक्शन फ्रॉम नेट ॲन्युअल व्हॅल्यू. इट विल बी कन्सिडर्ड इन अ नेक्स्ट लेक्चर. थँक्यू.